हॅलो फ्रेंड्स, आपल्या किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण मस्त अशी चटपटीत झणझणीत मसाला भेंडी करत आहोत. तर ही मसाला भेंडी आपण चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा वरण भात जरी साधं केलं त्याच्याबरोबर अशी मसाला भेंडी केली तरी सगळेजण नक्कीच आवडीने खातील. आणि नेहमीचाच सगळ्यांचाच प्रश्न असतो टिफिनमध्ये काय भाजी द्यायची. तर टिफिनसाठी देखील मसाला भेंडी हा एकदम उत्तम पर्याय आहे. स्टफिंग देखील फार वेगवेगळ्या पद्धतीने बनवलं जातं. इथे मी देखील स्टफिंगमध्ये थोडासा वेगळे काही साहित्य वापरलेलं आहे. तर त्यामुळे चव जी आहे भेंडीची ती अजूनच छान लागते. त्याचबरोबर घाईच्या वेळी झटपट अशी मसाला भेंडी आपण कशी करू शकतो हे देखील पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. मसाला भरून भेंडी करायची आहे. तर मी इथे भेंडी धुवून कापून घेतलेली आहे. तर एकदम कोवळी भेंडी घेतलेली आहे. सगळ्यात आधी भेंडीचे दोन्ही साईडची टोकं जी आहेत ती या पद्धतीने कापून घेतलेली आहे आणि त्याला असा एक उभा काप दिलेला आहे. आतमध्ये चेक करायचं आहे काप दिल्याच्या नंतर कीड वगैरे आहे की नाही. तर सगळ्या भेंड्याने या पद्धतीने काप देऊन झालेले आहेत. भेंडीसाठी लागणारा आपण मसाला तयार करून घेऊया. तर अर्धी वाटी मी इथं किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि हे असं मंद गॅसवर व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. हलकासा कलर चेंज होईल इथपर्यंतच आपल्याला हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजून झालेलं आहे, काढलेलं आहे आणि त्याच कढईमध्ये पाव वाटी तीळ घेतलेले आहेत. खोबऱ्याच्या अर्ध्या प्रमाणामध्ये तिळाचं प्रमाण घ्यायचं आहे. तर तीळ देखील आपल्याला मंद गॅसवर भाजून घ्यायचे आहे जेणेकरून तीळ जे आहेत ते छान असे भाजले जातील. तीळ तडतडायला लागली का काढून घेतलेलं आहे. खोबरं आणि तीळ पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि मग मिक्सरमध्ये आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तीळ आणि खोबरं छान असं वाटून झालेलं आहे. मस्त असं तिळाचा सुगंध सुटलेला आहे. तर एकदम बारीक असं हे वाटून तयार झालेले आहे. तर हे वाटण आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि जेवढं हे वाटण आहे खोबरं आणि तिळाचं त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त आपल्याला भाजलेले शेंगदाण्यांचा कूट घ्यायचा आहे. तर कूट ऑलरेडी तयार होता त्याच्यामुळे मी इथं डायरेक्ट ॲड केलेला आहे. नसेल तर शेंगदाणे भाजून तो तुम्ही बनवून घेऊ शकता. तर आता याच्यामध्ये आपल्याला काही सुके मसाले ॲड करायचे आहेत. सगळे सुके मसाले एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. सगळ्यात आधी चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. त्यानंतर पाव चमचा हळद घेतलेली आहे. 2 चमचे धना-जिरा पावडर घेतलेली आहे. 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे. 1 चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे आणि 1 चमचा घरगुती गरम मसाला घेतलेला आहे. त्याचबरोबर 2 चिमूट हिंग घेतलेला आहे. इथे कांदा लसूण मसाला वापरलेला आहे त्यामुळे या मसाल्याची चव जी आहे ना खूप छान येते. आणि तिखटाचं प्रमाण थोडंसं जास्त घेतलेलं आहे. थोडीशी तिखटपणा असेल तर भेंडी खायलाही छान लागते, पण आपल्या आवडीप्रमाणे तिखटाचं प्रमाण आपण ॲडजस्ट करू शकतो. तर सगळे हे सुके मसाले आधी आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सगळे सुके मसाले मिक्स करून झाल्याच्या नंतर हे शेंगदाणं, खोबरं आणि तिळाचं जे वाटण आहे त्याच्यामध्ये आपल्याला व्यवस्थित असे हे मिक्स करून घ्यायचे आहे. हे मसाल्याचं स्टफिंग भेंडीमध्ये भरताना बऱ्याचदा ते बाहेर येतं किंवा शिजताना बाहेर येतं. ते होऊ नये म्हणून काय करायचं आहे, सगळा मसाला मिक्स केल्याच्या नंतर याच्यामध्ये 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे आणि तेल घातल्याच्या नंतर पुन्हा असं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तेलामुळे या मसाल्याला थोडासा तेलकटपणा येतो आणि हा मसाला व्यवस्थित भेंडीमध्ये स्टफ होतो. तो शिजेपर्यंत तो कमीत कमी प्रमाणामध्ये बाहेर येतो. तर झणझणीत असा मसाला भेंडीसाठी आपला तयार झालेला आहे. या टेस्टमध्ये आपल्याला थोडासा चटपटीतपणा हवा असेल तर आपण याच्यामध्ये एक साहित्य ॲड करणार आहोत. तर यामध्ये आपण टाकणार आहोत पाव चमचा आमचूर पावडर टाकू शकता किंवा चाट मसाला टाकू शकता. टोटली ऑप्शनल आहे म्हणून हा मसाला जो आहे मी नंतर इथे ॲड करून दाखवलेला आहे. जर तुम्हाला चटपटीतपणा हवा असेल तर बाकीच्या सुक्या मसाल्यांबरोबरच लगेच तुम्ही हा ॲड करू शकता. तर व्यवस्थित आता हे सगळं मिश्रण आपण फायनली हाताने मिक्स करून घेऊया. काही मसाल्याच्या कुठं गुठळ्या राहिल्या असतील तर त्याही व्यवस्थित अशा फुटल्या जातील. तर हाताने सगळे हे व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे आणि मसाला आपला टोटली भेंडीमध्ये भरण्यासाठी तयार झालेला आहे. मसाला भरून घेऊया. तर भेंडी या पद्धतीने अशी ओपन करायची आहे आणि याच्यामध्ये जो आपण बनवलेला मसाला आहे तो असा दाबून भरायचा आहे आणि थोडंसं बाहेरच्या साईडने भरल्याच्या नंतर देखील असा प्रेस करायचा आहे. त्याच्यामुळे आतमध्ये मसाला जो आहे तो व्यवस्थित असा बसला जातो, निघत नाही. तर या पद्धतीने प्रत्येक भेंडीमध्ये आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे. तर एका भेंडीमध्ये मसाला भरून ही पाव किलोची मसाला भेंडीमध्ये सगळा मसाला भरून झालेला आहे. हा थोडासा मसाला उरलेला आहे. हा सगळ्यात शेवटी आपण भेंडी शिजत आल्याच्या नंतर ॲड करणार आहोत. यानंतर एक कढई गरम करायला ठेवलेली आहे
पसरट असलेली कढई घेतलेली आहे, त्याच्यामुळे भेंड्या ज्या आहेत ना व्यवस्थित अशा शिजल्या जातात. त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे तर पाव चमचा जिरं टाकलेलं आहे. जिऱ्याला चांगली फोडणी बसली की याच्यामध्ये अशा ह्या भेंड्या सगळ्या कढईमध्ये ठेवून द्यायच्या आहेत. गॅस एकदम लो फ्लेमवर ठेवायचा आहे. सगळ्या भेंड्या ठेवून झालेल्या आहेत. तर त्यानंतर ही पॅन जी आहे ती आपण कवर करणार आहोत. भेंड्या कोवळ्या आहेत त्याच्यामुळे ह्या वाफेवर छान अशा शिजल्या जातात. साधारणतः 6 ते 7 मिनिटानंतर आपण चेक करूया. चांगली अशी वाफ आलेली आहे आणि कलर देखील पाहू शकता चेंज झालेला आहे. आता भेंड्या ज्या आहेत आपल्याला पलटी करून घ्यायच्या आहेत. तर या पद्धतीने पलटी करून घ्यायचं आहे. पलटी करताना मसाला जो आहे शक्यतो बाहेर येणार नाही. या पद्धतीने थोड्या थोड्या घेऊन भेंड्या ज्या आहेत आपल्याला पलटी करून घ्यायच्या आहे. पलटी केलेली साईड आहे तिचा खालच्या साईडने पाहू शकता कलर देखील भेंड्यांचा चेंज झालेला आहे. तर दुसऱ्या साईडने आता आपल्याला हे व्यवस्थित अशा शिजवून घ्यायच्या आहेत. सगळ्या भेंड्या पलटी करून झालेल्या आहेत. त्यानंतर पुन्हा झाकण ठेवून आपण 6 ते 7 मिनिटासाठी लो फ्लेमवर भेंड्या शिजवून घ्यायच्या आहेत. लो फ्लेमवर भेंड्या ज्या आहेत त्या छान अशा शिजल्या जातात. 7 मिनिटानंतर आपण पाहूया. तर झाकण काढल्याच्या नंतर आपण ह्या अलगद पुन्हा एकदा पलटी करायची आहे. यानंतर झाकण न ठेवता देखील आपण शिजवून घेऊ शकतो. आपल्याला थोड्याशा कुरकुरीतपणा हवा असेल याच्यामध्ये तर आता ह्या झाकण न ठेवता मध्ये आधी अशा ह्या पलटी करत राहायच्या आहेत. त्याच्यामुळे छान असा कुरकुरीतपणा देखील भेंड्यांमध्ये येतो. दोन्ही बाजूने आपण भेंडी पलटी करून घेतलेली आहे. व्यवस्थित अशी शिजलेली आहे. तर सगळ्यात शेवटी उरलेला जो आपला मसाला होतो तो या स्टेजला ॲड करायचा आहे. हा मसाल्यासाठी जे साहित्य आहे ते ऑलरेडी आपण सगळं भाजून घेतलेलं आहे आणि सगळ्यात सुरुवातीला जर आपण भेंडीबरोबर टाकला तर मसाला जळण्याची शक्यता असते. त्यामुळे सगळ्यात शेवटी आपण हा ॲड केलेला आहे. मसाला ॲड केल्याच्यानंतर 1.5 ते 2 मिनिट भेंडी शिजवून घेतलेली आहे. त्यानंतर पाहू शकता की ती छान अशी दिसत आहे. सगळीकडे मसाला जो आहे तो व्यवस्थित असा कोट झालेला आहे आतून आणि बाहेरून आणि गरम गरम भेंडी खाण्यासाठी तयार झालेली आहे. मस्त अशी तिखट झणझणीत असलेली भेंडी सगळ्यांना नक्कीच आवडेल. ही मसाला भेंडी आपण चपातीबरोबर, भाकरीबरोबर, वरम भाताबरोबर खाऊ शकतो. टिफिनमध्ये देखील नेऊ शकतो. थोडं तिखटाचं प्रमाण ॲडजस्ट केलं तर मुलं देखील खूप आवडीनेही खातील. तर तीळ खोबरं घालून केलेली ही मसाला भेंडी नक्की घरी करून पहा. झटपट होणारी मसाला भेंडी कशी करायची याचा व्हिडिओ देखील आपण अपलोड केलेला आहे. जर त्याची रेसिपी तुम्हाला डिटेलमध्ये पाहायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्स किंवा आय बटन प्रेस करून ते तुम्ही पाहू शकता. तर नक्की ही चटपटीत झणझणीत असलेली मसाला भेंडी घरी करून पहा. रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी किटी किचन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्या बाजूला असलेलं बेल आयकॉनचं बटन प्रेस करा जेणेकरून येणाऱ्या सगळ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीचा. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.